त्यांनी फोन करून सांगितलं की माझी मुलगी 2 दिवस डोळे बंद करून घरामध्ये कसं कसं फील होतंय, लुईस कसा शिकत असेल हे बघतीये. 99% हा प्रॉब्लेम पालकांचा आहे, मुलांमध्ये प्रॉब्लेम नाहीच आहे. त्या मासिकातला कॉन्टेंट हा सगळ्यात प्लस पॉईंट आहे सर, त्यामुळे तो सेल होतोय. कॉस्टपेक्षा व्हॅल्यू जास्ती महत्वाची आहे झाली. वाह, क्या बात है. पालक एवढे खुश आहेत, मुलगा मोबाईल ऐवजी मासिक मागतोय, ह्यातच त्यांचं समाधान झालंय. मुलांना गोष्टी सांगणं फार सोपं आहे, पालकांना गोष्टी सांगणं सगळ्यात अवघड आहे. हा व्यवसायाचा किंवा राजकारणाचा भाग नाही हे आजच्या काळात ऐकणं किती महत्वाचं आहे तुम्हाला सांगतो. त्यांच्या निवेदनाच्या वेळी पडणाऱ्या टाळ्या हे त्यांच्या कार्याच्या महत्वाला अधोरेखित करत होत्या. मला सर्वात आवडलं काय की आलिया भट्टच्या काळात आर्यभट्टाचं शिक्षण देत आहेत. ब्युटी ऑफ इट. आणि घरामध्ये मराठी बोलणं हद्दपार होत असताना, मराठी शाळा हद्दपार होत असताना 0 ते 8 या वयोगटात मराठी मासिक चालवणं म्हणजे काय आहे याची आपल्याला ते चालवल्याशिवाय कल्पना येणार नाही. कदाचित मोठ्यांचं मॅगझिन चालू शकतं, परंतु लहान मुलांचं मॅगझिन चालवणं ही आत्ताच्या काळात जवळपास अशक्य बाब आहे. ती या दाम्पत्याने करून दाखवली आहे. गोविंद, आम्हाला तुमच्या मुलीने सांगितलं म्हणून कळलं नापास झाला होतात. कळते. काय शिकवलं त्या नापास होण्यानी? सगळं शिकलं, माझं आयुष्य बदललं पूर्ण तिथून. वा. कारण आधी जो काही होता पूर्ण मराठीतनं शिक्षण, आणि उदगीर सारख्या ठिकाणी माझी भाषा वेगळी. पुण्यात आल्यानंतर इथे सगळी एकतर पुण्यातली भाषा, माझी मराठवाड्याची भाषा, राहणीमान एकदम साधं. पहिल्या दिवशी माझ्या बाजूला मुलगी बसली होती जी बोलत होती, मला तोच शॉक होता, ही मुलगी माझ्या बाजूला बसली आहे. आणि हे वातावरण सगळं एकदम अंगावर येण्यासारखं होतं, काही कळेना. आणि त्यात नापास झालो, म्हणजे अभ्यास केला होता त्याच्या उलटं झालं आणि 7 विषय राहिले माझे. नंतर व्यवस्थित नोकरी वगैरे करता करता तुमच्या आयुष्यात एक वळण आलं, आणि ते वळण म्हणजे तुमच्या मुलीचा जन्म. बरोबर. त्या मुलीच्या जन्मानंतर तिच्यावर संस्कार व्हावेत, तिला चांगलं वातावरण मिळावं, तिला चांगल्या गोष्टी सांगता याव्यात याची निकड तुमच्या लक्षात आली. मग तुमच्या मुलीपुरता तुम्ही हा प्रश्न सोडवू शकला असतात. हे सगळं समाजाचा प्रॉब्लेम ओळखून हा असा चिकूपिकोचा घाट घालायचं कारण? सर, माझी आई वारकरी संप्रदायातली आहे. एकनाथ महाराजांची गोष्ट तेच होते, हे आपण काम करत राहिलं पाहिजे. आपण सोसायटीला काहीतरी देणं लागतो. आणि मी माझा स्ट्रगल पाहिलेला आहे. मी कुठेतरी पुढे घडलो आणि बऱ्याच लोकांना मेंटरिंग करता येईल. हा जर मी प्रॉब्लेम सोडू शकलो तर परत कोणी नापास नाही होणार. वाह वाह, क्या बात आहे. मुळात कोविड आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये प्रिंट मीडिया जो आहे तो थोडा डबघाईला आलेला आहे. आत्ता थोडा वर जाताना दिसतोय, या लास्ट 2 क्वार्टर्सचे फिगर्स जे आहेत त्या. परंतु त्याच्यातही प्रत्येक वर्तमानपत्राचं वीकली सप्लिमेंट निघतात. त्यामुळे वेगळं साप्ताहिक काढणं आणि चालवणं हे जवळपास आदबट्ट्याचा व्यवहार आहे. 15 ते 20 रुपयाची मॅगझिन सुद्धा चालवणं कठीण आहे, आणि तिथे तुम्ही लहान मुलांसाठी चक्क 100-110 रुपयाचं मॅगझिन काढताय. कसं काय चालवता मला सांगा? एकतर आम्हाला तो लहान मुलांचा सूर कळाला आहे मुक्ताला, कारण गोष्टी सांगतोय. लहान मुलांना जेव्हा गोष्टी सांगताना ते एकदम सगळ्यात प्रेक्षक परफेक्ट असतात. त्यांना गोष्ट आल्या तर उठून जातात, ऐकणार पण नाही आहेत, ते एंटरटेन करणार नाही. त्यामुळं आम्ही गोष्टीचा जो काही प्रकार केला आहे तो खूप रिलेव्हन्स आणला आहे. कारण मुक्ता आणि आमचा एक छोटा मुलगा आहे कृष्णा, त्या दोघांमुळं आम्हाला तो गोष्टीची एम्पथी कळते की त्यांना कुठल्या गोष्टी आवडत आहेत, कशा प्रकारच्या गोष्टी आवडतात. सो आमची ट्रायल सगळ्यात आधी घरी होते. त्यामुळं गोष्टी सगळ्या ऑटोमॅटिकली आम्हाला रिलेव्हन्स जास्ती कळतो. आणि आम्ही पालक असल्यामुळं पालकांचे प्रॉब्लेम आम्हाला माहिती आहेत, ती एम्पथी थोडी जास्ती आहे. त्यामुळं त्या मासिकातला कॉन्टेंट हा सगळ्यात प्लस पॉईंट आहे सर, त्यामुळं तो सेल होतोय. कॉस्टपेक्षा व्हॅल्यू जास्ती महत्वाची आहे झाली. वाह, क्या बात है, क्या बात है. परंतु बाहेरचं जीवन फार वेगळं आहे हो. आई वडीलच पेट्रोल डॉलरच्या मागे धावतायत, संध्याकाळी आले की मोबाईल बघत बसतायत, आई TV सिरियल बघत बसते.
मुलांचं भावविश्व हे खूप वेगळं झालंय. अशा वेळेला हा जो साने गुरुजींचा श्याम तुम्ही रुजवायचा प्रयत्न करताय तो खरंच रिलेव्हंट राहिलाय का आता? राहिलं सर. म्हणजे आमचा जो आत्ता 250पासनचा प्रवास सुरू झाला होता तो आता 25,000 घरापर्यंत पोहोचलाय सर. हे जेव्हा मॅगझिन अनेक मुलांच्या घरी जातं तेव्हा काही वाचकांचा, पालकांचा, मुलांचा तुम्हाला फीडबॅक येत असेल. खूप येतं. काय बदल घडताय तो मुलांमध्ये हे वाचून? एकतर सगळ्यात आधी मुलाला सगळ्यात मोठी गोष्ट असते म्हणजे माझ्यासाठी काहीतरी येतंय आणि दरवेळेस तो एक्सायटेड असतो की माझं मासिक आलं का. आणि मासिक आल्यानंतर आम्हाला एवढे भेटवतात, मुलं असे उड्या घेऊन पळत असतात. त्याचं कवर सुद्धा जपून ठेवतात ते. आणि त्यांच्याकडे अख्खा गठ्ठा आहे. ते कुठेतरी सुरुवात झालेली आहे की मासिकांचा गठ्ठा माझ्याकडे आहे, तुझं हे मासिक वाचलंय का. त्यामुळं हा मुलांमध्ये डेफिनेटली प्रकार आहे. आणि सगळ्यात मुलं, पालक एवढे खुश आहेत, मुलगा मोबाईलऐवजी मासिक मागतोय ह्यातच त्यांचं समाधान झालंय. वा वा. असं मॅगझिन जेव्हा चालू करायचं त्यावेळेला समोर कधीतरी मॉडेल असलं की आपल्याला ते योग्य वाटतं. आता जे तुम्ही सांगताय की मुलं ते अंक जपून ठेवतात, त्याचं वेस्टर्न सुद्धा जपून ठेवतात. इथे एक अशी पिढी माझ्यासमोर बसली आहे की त्यांनी आपल्या लहानपणचे चांदोबाचे किंवा किशोरचे अंक किंवा फॅन्टमचे, वेताळाचे अंक जपून ठेवलेले असतील. परंतु ही सगळी मॅगझिन काळाच्या उदरात लुप्त झाली, काही बंद पडली तर काही अखेरच्या घटका मोजते आहे. अशा वेळेला 2019 साली हे सुरू करताना काय रोल मॉडेल समोर ठेवलं? चांदोबा तर हे होताच, कारण लहानपणी त्याच गोष्टीने इम्पॅक्ट केला होता. आमच्याकडे माझ्या गावी फार मासिक नव्हते, पण आमचा जो काही काळ गेला थोड्याफार त्या रामायण आणि महाभारतातल्या गोष्टी बघून आमचं ते कॅरेक्टर घडलेलं आहे. त्यावेळेस रोल मॉडेल ठेवताना पर्पज महत्त्वाचा होता. आम्ही हा बिझनेस म्हणून पाहिलाच नाही कधी. आपलं काम आहे, मुक्तापुरतं आणखीन 4 मुलं जरी आपल्याला चांगली करता आली तर आपण तो इम्पॅक्ट चांगला होता. आणि त्या पर्पजने आम्हाला इथपर्यंतच घेऊन आलेला आहे. तुम्हाला सांगतो हे ऐकणं इतकं म्हणजे इट्स लाईक ए म्युझिक टू इयर्स की मराठी भाषा हा व्यवसायाचा किंवा राजकारणाचा भाग नाही हे आजच्या काळात ऐकणं किती महत्वाचं आहे तुम्हाला सांगतो. एवढ्या टाळ्या का पडल्या मला कळत नाही. एक प्रॉब्लेम आहे ताई, आणि तो म्हणजे लहान मुलांसाठी लिहिण्याची संवेदनशीलता असलेले लेखक कमी आहेत. मोठ्यांसाठी लिहिणारे पुष्कळ आहेत, परंतु ते लहान मुलाचं भावविश्व वेगळं असतं. ते हळूहळू एखाद्या मातीला आकार देऊन त्याचं एखादं सुंदर वस्तू बनवावी तसं ते घडवावं लागतं. परंतु पूर्वीच्या काळात तसं साहित्य खूप लिहिलं गेलं. आपल्याकडे तसे साहित्यिकही होते, त्या कसदार कथा होत्या, त्याच्यात नुसता बोध नव्हता, त्याच्यात विलक्षण रंजकता होती. इट वॉज नॉट यूज टू जस्ट एंगेज, इट यूज टू एक्साइट. आत्ताच्या काळात जेव्हा सगळंच गतिमान झालंय, असं साहित्य कसं निर्माण करणार? यामध्ये म्हणजे आम्ही काही लोकांना जे काही अप्रोच झालो, जे त्या सेगमेंटमधली चांगली माणसं जी होती, म्हणजे सायन्स सैर हे जे सेगमेंट आहे त्याच्यामध्ये शिवानी पेठे नावाची अगदी तरुण मुलगी आहे. ती त्या सेगमेंटबद्दल पॅशनेट आहे आणि ती मुलांबरोबरच काम करते. त्यामुळे तिला ते पोचवणं हे खूप महत्त्वाचं वाटत होतं. तर अशी जी काही माणसं आहे, कदाचित मला असं वाटतं की आमचा पर्पज खूप चांगला होता, त्यामुळे ही माणसं ऑटोमॅटिक म्हणजे आत्ता मागे वळून बघताना मलाही असं वाटतं की हे कुठून आले हे सगळेजण, जे एखाद्या मॅग्नेटप्रमाणे सगळे अट्रॅक्ट झाले. आणि ती त्या सेगमेंटमधली बाप लोक आहेत जी आत्ता चिकू पिकूमध्ये लिहित आहेत. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा, जसं जसं मासिक जात गेलं पुढे तसं नवीन या ज्या आया आहेत ज्यांच्या घरी मूल आहे आणि त्यांना आपल्या मुलाला काय हवं आहे ते पक्क माहिती आहे, तशासुद्धा आम्हाला कनेक्ट झाल्या. आणि आत्ता आमच्या टीममध्ये रादर आयाच आहेत सगळ्या, ज्यांची मुलं आहेत, जे काही मेन रोल प्ले करतायत त्या या आयाच आहेत आणि त्याच लिहित आहेत. त्यामुळे त्यांना अजून मुलांना जे काही हवं आहे ते पक्क माहिती आहे. म्हणजे ज्यांच्या समोर प्रॉब्लेम आहे त्यांच्याकडूनच तुम्ही तो सोडवताय. वा. कुठल्याही व्यवसायाला यशस्वी होण्याकरता एक बिझनेस मॉडेल लागतं, आणि प्रिंट हा मुळातच एक आतबट्ट्याचा व्यवहार आहे. एक साधं वर्तमानपत्र तुम्ही जे घरी विकत घेता आणि रोज वाचतात, 24 किंवा 26 पानांचं असतं, 4 ते 6 पानं रंगीत असतात. ते जर छापायचं असेल आणि तुमच्या घरी पोचवायचं असेल तर त्याचा साधारणतः खर्च 25 ते 30 रुपये आहे. आणि तो तुम्ही 4 किंवा 5 रुपयांनी, रविवारची सप्लिमेंट असेल तर 5 नाही तर 4 रुपयांनीच विकत घेता. मग आता हा उरलेला जो
20-25 रुपयाचा घाटा आहे, नुकसान आहे, ते कशाने भरून काढायचं, तर ते जाहिरातीने भरून काढतात. परंतु चिकू पिकूमध्ये हो. मला एकही जाहिरात दिसत नाही. किंबहुना मी हातात घेतलेलं, मी एक लीडिंग वर्तमानपत्र अनेक वर्ष चालवलंय, एकही जाहिरात नाही. हो. कसं चालवता? सर, एकतर सर्क्युलेशन सुरुवातीला जे आम्ही ठेवलं होतं त्याचं सबस्क्रिप्शन तर वाढवलंच आम्ही, पण नुसतं आम्ही मासिक पुरता विचार नाही केला. कारण कदाचित परत तोच येतो, आमचा बिझनेस मॉडेलपेक्षा मुलांसाठी काय करता येईल, मासिकासोबत आम्ही बऱ्याच गोष्टी सुरू केल्या सर. काय करता? सो आम्ही सगळ्यात एक मोठं होतं की आम्हाला चाइल्ड सेंट्रिक सोसायटीज करायच्या होत्या. मुलांसाठी काय, मलाच बोर झालं, मी मोबाईल बघतो, टी व्ही आहे, मला ड्रामा आहे, ह्या वयोगटासाठी काही आहे का? आम्ही नाटुकली सुरू केली लहान मुलांसाठी, जी भरते आणि हाऊसफुल होते सर. एका दिवसामध्ये 200-250 पालक आणि मुलं येतात हाऊसफुल. सो नाटुकली सुरू केली. आम्ही मुलांना हे पण सांगायचं होतं की तुमच्या हातामध्ये जादू आहे, म्हणून हाताची जादू एक कॉन्सेप्ट सुरू केला. त्याच्यामध्ये आम्ही वर्कशॉप घेतो ह्या मुलांसाठी, त्यांना मातीत हात घालायला लावतो. मुलांना आज मातीत हात घालायचं नसतं. त्याच्यानंतर आम्ही बरेच असे वेगवेगळे वर्कशॉप घेतले आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात एक लक्षात आलं, 99% हा प्रॉब्लेम पालकांचा आहे, मुलांमध्ये प्रॉब्लेम नाहीच आहे. आणि त्यावेळेस आम्ही चालू केली पालकांची शाळा. स्वतःच्या चुका ऐकल्यानंतर सुद्धा टाळ्या वाजवणारे प्रेक्षक आहेत. आणि आम्ही पालकांची शाळा सुरू केली, कारण गरज होती पालकांना शाळेची. आणि त्याच्यानुसार आम्ही ऑनलाईन ऑफलाईन सगळे इव्हेंट, आम्ही सुरुवातीला पुण्यामध्ये ऑफलाईन इव्हेंट सुरू केले. आम्ही पहिलाच एक छान घेतला होता, मुलांच्या हट्टीपणाचं काय, आणि त्यात आम्हाला महाराष्ट्रात बरं आलं की फक्त पुण्याची मुलं हट्टी आहेत का. आणि त्यात आमचा हा इव्हेंट मग आम्ही ऑनलाईन सुरू केला. सो ह्याच्या बुकिंग्स होतात. आमचा एक सिग्नेचर इव्हेंट असतो, आम्ही एक चिकू पिकू कार्निवल करतो, जो फुल डे असतो, ज्याच्यामध्ये हे सगळे ड्रामा, गोष्टी, गाणी, डान्स असतात आणि हा वयोगटासाठी असतात. आणि हे सकाळी 9 ते रात्री 6 पर्यंत चाललेलं असतं सर, संध्याकाळी. त्यामुळे असे बरेच आम्ही मॉडेल्स तयार केले, त्यातनं आमचे त्यामुळे रेव्हेन्यू जनरेशन हळूहळू येतो. पण अगेन पर्पज इथे की त्या मुलांसाठी बेस्ट देता येईल. पालकांच्या 2 समस्या आहेत. एक तर मुलं आमचं ऐकत नाहीत हो. आणि आमचा आदर करत नाहीत, आणि त्यामुळे ती कुमार्गाला लागायची भीती आम्हाला सतत वाटत असते. कसं सॉल्व्ह करणार? खूप सोपं आहे सर ह्याचं. तुम्ही घरामध्ये जे वागताय ते ते मूल शिकणार आहे. तुम्हाला कधीही कुठल्याही पालक आल्यानंतर भेटतात ना, तेव्हा ते बोलतात, तेव्हा आपण खूप व्यवस्थित ऑर्गॅनिकली बोलतो. पण 5 मिनिट मुलाशी बोला, तुम्हाला कळतं पालकांचं काय अनुभव आहे. कारण मुलं हे तुम्हाला इंटिमेट करून शिकतात, ते घरामध्ये बघून आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही घरामध्ये रिस्पेक्ट द्या एकमेकाला, तुम्ही चांगलं बोला, ते मूल तसंच करणार आहे. वेगळं काही करायची गरज नाही. खूप सोपं आहे सर. प्रत्येक पालकाला वाटतं आपल्या मुलाला सर्वोत्तम द्यावं, तसंच त्याला असं वाटतं माझंच मूल सर्वोत्तम आहे. म्हणजे ते जेव्हा क्रिकेटच्या मैदानावर जातं तेव्हा तो सचिन तेंडुलकर असतो, ते जेव्हा वर्गात जातो तेव्हा तो डॉक्टर माशेलकर असतो, जेव्हा तो शाळेच्या रंगमंचावर एखाद्या छोट्याशा मॉबमधल्या भूमिकेसाठी जातो तेव्हा त्या सगळ्यांच्या मते तो भारतातला सर्वोत्कृष्ट अभिनेताच असतो. हे जे पॅरेंट एक्सपेक्टेशनचं प्रेशर आहे, त्यांनी अनेक मुलं कोलमडून पडतायत. आणि त्यात भर आहे ती शाळेतल्या दप्तराची आणि त्यातल्या पुस्तकांची. काय उपाय? याच्यामध्ये आता उपाय पालकांकडेच आहे. पालकांनी तशा शाळा निवडणं. आता आमची मुलगी मराठी शाळेत जाते, ज्या अजिबात त्याला कुठलीही परीक्षा नाही, कसलीही लोड नाही. तर आम्ही अशा शाळा चूज केल्यात आणि ती मराठी शाळा आहे. आम्हाला अजिबात अट्टहास नाही की तिनं कुठल्या तरी इंग्रजी माध्यमात जावं, CBSE असावं, ICSE पॅटर्न असावं, नाही. साधं SSC मॉडेल खूप छान आहे, त्याच्यातनं शिकू द्या. आणि हेच मॉडेल आहे. पण पालकांना समजून घेणं आज खूपच अवघड आहे. पालक ऐकण्याच्या पलीकडे आहेत. मुलांना गोष्टी सांगणं फार सोपं आहे, पालकांना गोष्टी सांगणं सगळ्यात अवघड आहे. या सगळ्या मुलांच्या ज्या गोष्टी आहेत ना, त्याच्यामध्ये एखादं अस्वल असतं, ते मध खातं, ते बोलतं, एक फॅन्टसी आहे आणि एव्हरीबडी लिव्स बाय फॅन्टसी. परंतु रियालिटीमध्ये जग फार हार्श आहे. किती काळ मुलांना या फॅन्टसीत गुंतवायचं की जेव्हा त्यांना त्याच्यानंतर काही दिवसात रियालिटी ऑफ हार्ड लाईफ फेस करायची आहे. हा बॅलन्स कसा साधणार? आपला जो वयोगट आहे सर, 0 ते 8 वयोगट, ह्यामध्ये आणखीन खूप एकदम अलगत वय आहे. त्याला बेसिकली आत्ता तशी बिल्डिंग ब्लॉक्स आहेत, ते चांगले करूयात. त्याच्यात ती होप निर्माण होणं, काहीतरी पॉसिबिलिटी आहे हे होणं गरजेचं आहे.
तुमचा एकदा पाया पक्का झाल्यानंतर तुम्ही आयुष्यात कुठलाही प्रॉब्लेम येऊ द्या, तो कदाचित तुम्ही चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह करू शकणार आहातच. त्यामुळं जो काही आम्ही जे म्हटलं ना, ह्या वयोगटामध्येच आकार द्या. मुलं एकदा साधारणतः 4थीला वगैरे आली की मुलं पालक त्यांना आता शिस्त लावायची, तू आता हे कर ते कर, तेव्हा होणार नाही. कारण त्याचा मेंदू घडून झाला आहे. आणि मूल तुम्हाला एंटरटेन फार तर 10 वयोगटापर्यंत करतं. 10 नंतर ते तुमचं ऐकत पण नाही. ते त्याच्या धुंदी लागतं, कारण त्याला त्याची समज येते काय चाललेलं आहे आणि तो डिसिजन घ्यायला लागतो. बाण सुटलेला आहे तोपर्यंत. त्यामुळं आधीच्या काळामध्येच तुम्ही त्याला जे काही सांगाल, जे काही शिकवाल, ज्या काही गोष्टी सांगाल, त्यातनं त्याचं व्यक्तिमत्व घडणार आहे. त्यामुळं अगेन हाच वयोगट आहे ज्याच्यामध्ये तुम्ही जे काही एफर्ट्स टाकायचे ते टाका आणि आय गेस दे विल फेस द रियालिटी. आणि त्याला फेस करण्याची ताकद पण त्यांच्यात येईल सर. व्हॉट नेक्स्ट? आज 25-30 हजाराचा टप्पा तुम्ही गाठलाय. चिकू पिकू किंवा मुलांचं भावविश्व आणि त्याकरता निर्माण होणाऱ्या साहित्याची कलाकृती, हा एक प्रकारे तुमचा डोमेन आहे. पुढं काय? 2 गोष्टी आहेत. एक तर फक्त गोष्टीपुरतं न मर्यादित राहता आणखीन वेगळे जे खंड आहेत. फॉर एक्झाम्पल, आम्हाला संतांची परंपरा मुलांपर्यंत पोहोचायची आहे, जी यात लुप्त होत चालली आहे. आम्ही ऑलरेडी ऑडिओ स्वरूपामध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या गोष्टी, एकनाथ महाराजांच्या गोष्टी आणि ह्या सगळ्या लॉन्च करतो. आम्ही लहान मुलांचं रामायण केलं. छोट्या 8 वर्षांच्या म्हणजे 0 ते 8 वयोगटांना रामायण सुरू झालंय. हा एक प्रकार झाला. आणि दुसरा आहे, जशी मराठीचा प्रॉब्लेम आहे तसं बाकी भाषांचा पण प्रॉब्लेम आहे. सो मी कदाचित उद्या कन्नडामध्ये काढेन, मी तेलुगूमध्ये काढेन, तामिळमध्ये काढेल, पण इट विल बी अ मदर टंग बेस्ड म्युझिक. त्यामुळे ह्याचं एक्सपान्शन आत्ता त्या मोडमध्ये चालू आहे. एक शेवटचा प्रश्न आहे. प्रत्येक कुटुंबाला, आईवडिलांना एक समस्या भेडसावते, ते म्हणजे माझ्या मुलाला हे हातात घेतल्यानंतर त्यातलं त्याला नेमकं काय आवडतंय, त्याचा कल काय, कसं शोधणार? काय क्लुप्ती सांगाल? आय गेस वयोगटाप्रमाणे म्हणजे आता जर का तुम्ही बघितलं तर आमचं मासिक 1.5 वर्षाचं मूलसुद्धा बघतं. पण ते बघताना 1.5 वर्षाचं मूल चित्र बघणार आहे. मला त्याला भरवायचं आहे, तर भरवताना ही मांजर आहे, ही चालली आहे, अशा तऱ्हेने लोक वापरत आहेत आत्ता पण. आणि जसं ते 3 वर्षाचं जसं भाषा विकास व्हायला लागतो, तसं या मासिकाला ऑडिओची जोडसुद्धा आहे. वेळोवेळी जी आत्ता कविता पण ऐकली, त्याचा QR कोडसुद्धा दिलेला आहे. तर ते छान संगीत जे आहे ते पण मुलं ऐकतायत आणि तसं तसं ते पुढे होत जात आहे. आणि मग 5 वर्षाचं जे मूल आहे ते आर्यभट्टाची गोष्ट ऐकतं, त्याच्यातनं वेगवेगळे अनुभव ते घेत आहे. याच्यामध्ये एक गोष्ट मला खूप महत्त्वाची वाटते की आजकाल जी एम्पथी थोडी जी कमी झालेली आहे, कारण खूप ॲबंडन्स आहे, मुलांना सगळं जास्त आहे. म्हणजे आम्ही लहान असताना कदाचित आपल्या वेळेला तेव्हा पैसे ही चणचण हा प्रॉब्लेम होता, पण यांच्याकडे सगळं आहे. तर ती सेन्सिटिव्हिटी जी डेव्हलप होती आहे, जी याच वयात होणार आहे, ती गोष्टींमधनं जास्त होते. म्हणजे एक खरं तर लुईस ब्रेलची गोष्ट आम्ही दिली होती की कसा तो छोटा लुईस स्पर्शामधून, म्हणजे झाडांचा स्पर्श, पाण्याचा स्पर्श, हे सगळं करत होता. आणि एक पालक मित्र आहेत, त्यांनी फोन करून सांगितलं की माझी मुलगी 2 दिवस डोळे बंद करून घरामध्ये कसं कसं फील होतंय, लुईस कसा शिकत असेल हे बघतीये. सो मला असं वाटतं की आपण जे थोडंसं अंडर एस्टिमेट करतो की ह्याला काय कळतंय, तर मुलांना खरं तर खूप कळतंय. ते 6-7 महिन्याचं असल्यापासूनच त्यांना पुस्तकं दिसू देत, कारण आपण सतत मोबाईल त्यांना दिसतं, ते कोणी शिकवायला नाही जात की हे असं स्क्रोल करायचं. पण पुस्तकं किती घरात वाचताना दिसत आहेत. आजकाल पालकच कमी वाचत आहेत. तर हे अगदी छोट्या गटापासून सुरू झालं, 6-7 महिन्यापासून, ते ऑटोमॅटिक सहज पुढे जाणार आहे. जस्ट टू ॲड, आपण जे म्हणतो की 8 बुद्धिमत्ता आहेत, ह्या बाय डिफॉल्ट असतात, पण तुमच्या अटी पण येऊ शकतात. तुम्ही जर लहानपणी जर त्याला एक्सपोजर दिलं, न्यूरॉन कनेक्शन जे होत असतात, कारण आपण जेव्हा जन्म घेतो ट्रिलियन्समध्ये न्यूरॉन्स असतात, ते हळूहळू कट होऊन बिलियन्समध्ये होतात. आमच्या घरी आता आम्ही म्युझिक जर तुम्हाला कोणाला वाढवायचं आहे, भाषा विषय जर करायचा, आपण मराठी बोलतो, तुम्ही घरामध्ये तेलुगू गाणे लावा, कन्नड लावा, त्याचा न्यूरॉन तो ॲटोमॅटिकली कनेक्ट होते, कारण नवीन एक्सपिरियन्स आला आहे मला. ॲट द सेम टाईम मी चित्रकला करतोय, मी भाषा आहे, हे तुम्ही आर्टी इंटेलिजन्स तुम्ही घरामध्ये ह्या वयोगटामध्ये एक्सपोज करा. आय गेस त्यांची न्यूरॉन बांधणी तेवढी जास्त होईल. जेवढी न्यूरॉन कनेक्शन एक्सपिरियन्स त्याला जास्त मिळेल, तेवढा तुमची बुद्धिमत्ता वाढणार आहे. मुलं वाचतायत, तसा कधी असा फीडबॅक आलाय का की हे वाचलं हो आणि आम्हाला आमचं बालपण आठवलं? हो, खूप अनेक. म्हणजे असे आजी आजोबा लोक पण खूप सांगतात आणि पालक सुद्धा, कारण या सगळ्या ऑडिओ गोष्टीमध्ये आहे. तर बरेच पालक असंही सांगतात की मुलगा काय, आम्ही सुद्धा गोष्ट ऐकत ऐकत झोपतोय आजकाल. प्रेक्षको,
मराठी प्रिंट इटसेल्फ इज अ व्हेरी टफ बिझनेस आणि त्याच्यामध्ये एकही जाहिरात न घेता इतक्या उत्तम दर्जाचं प्रिंटिंग, इतक्या उत्तम दर्जाची छपाई, लेखन, त्यातलं सगळी मांडणी, लेआउट, चित्र, इट्स अन एक्सपेन्सिव्ह प्रोडक्ट आणि ते इतके वर्ष यशस्वी करणं, स्वतःचा वैयक्तिक प्रॉब्लेम सॉल्व करण्याकरता त्याला सामाजिक परिमाण देऊन इतकी उत्तम साहित्यकृती निर्माण करणं ही खरी मराठी भाषेची सेवा आहे. यांना मराठी साहित्य संमेलनात बोलावतील की नाही मला माहीत नाही, पण जेव्हा केव्हा लहान मुलांच्या साहित्याचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा गोविंद आणि अमृता यांची कहाणी नक्की असेल. थँक्यू सो मच. याचं कारण त्यांनी फक्त चिकू पिकू हे लहान मुलांना वाचायला शिकवलं नाही आहे, तर सहज हातात घेऊन आई वडिलांना लहान मूल व्हायला शिकवलं आहे. अँड दॅट्स द ब्युटी ऑफ हिज वर्क. आपल्याकडे एक पी सोळारामांचं फार सुंदर गाणं आहे आणि ते म्हणजे बाळा होऊ कशी उतराई, तुझ्यामुळे मी झाले आई. आजपर्यंतची सगळी गाणी होती ना, ती गाणी मुलांनी आईची महती गायल्याची होती. हे एकमेव गाणं आहे की जे बाळा होऊ कशी उतराई, आई म्हणते तुझ्यामुळं मी आई झालेली आहे. मला असं वाटतं की आज मराठी भाषेत लहान मुलांसाठी एका आईच्या ममतेनं लिहिलेलं हे एकमेव मॅगझिन असेल. जेव्हा सर्वत्र आमची भाषा, आमचा समाज आणि आमची कुटुंब व्यवस्था याचं वस्त्रहरण होतंय ना, त्यावेळेला त्या द्रौपदीचं वस्त्रहरण होत असताना द्रौपदीने कृष्णाला हाक मारली. कृष्णाची जवळपास 1000 नावं आपल्याकडे आहेत, पण त्यातलं एकच नाव तिने उच्चारलं आणि ते नाव होतं गोविंद. जेव्हा मराठी भाषेचा, कुटुंब व्यवस्थेचा असा वस्त्रहरणाचा प्रयोग घराघरात सुरू आहेत, त्यावेळेला परमेश्वरांनी या गोविंदाला तुमच्या मदतीसाठी पाठवलं. त्याच्या ह्या प्रयत्नाला किमान एक दाद द्या. जे आजूबाजूला लहान मुलं असतील त्यांच्यापर्यंत हा प्रयोग पोचवा. नुसती भाषा टिकली पाहिजे असं म्हणू नका. भाषा टिकण्याकरता लहान मूल व्हा आणि एक्साईट होऊन वाचा. धन्यवाद.